वक्रतुंड महाकाय सूर्यकोटिसमप्रभा निर्विघ्नं कुरु मे देवा सर्वकार्येषु सर्वदा विनायकं कुटुंबानं ब्रह्म विष्णुमहेश्वरं सरस्वतीं प्रणम्यादो सर्वकार्यार्थसिद्धये. धर्मात हिंदू शास्त्राप्रमाणे सांगितल्याप्रमाणे महागणपती स्वरूप ओंकार स्वरूपान उभे रावले असा. त्याप्रमाणे या गोमांतक राष्ट्रान मार्शल क्षेत्रान कुमारजेवा गावामध्ये कडपवाडा या क्षेत्रात 2004 या महागणपती महागणेश जयंती महाशुद्ध चतुर्थी त्याचे प्रतिष्ठापन वगैरे झाले. त्याच्यानंतर आजचे दिवसांत 14वे वर्धापन उत्सव समाप्त झाले. प्रत्येक दिवसाने या देवस्थानात प्रत्येक एक महाजन येऊन प्रत्येक मंगळवार विधी करून या देवस्थानाचे महागणपती मूर्तीमध्ये अत्यंत जागृता उत्पन्न झाली. कारण या क्षेत्राचे एक विशेष सेवा मोहीम असा. याप्रमाणे प्रत्येक वर्षसुद्धा महागणपतीचे जन्म या गणेश जयंती उत्सवा दिवस विशेष धार्मिक विधी चालू असतात. त्या धार्मिक विधी म्हणजे सहस्त्र मोदक हवन आणि दुसरे दिवस सहस्त्र आवर्तन गणपती उपनिषद आवर्तन विधी. त्याप्रमाणे करून आजपर्यंत या कडपवाडांचे समस्त गावचे मंडळी एकत्र जाऊन भक्त मंडळी एकत्र जाऊन प्रति वर्षाच्या प्रमाणे भक्ताचे जनसागर अंगा वृद्धी झाले म्हणजे वाढपण झाले. त्याप्रमाणे सेवा अत्यंत श्रेष्ठ रीतीन वृद्धी झाल्याप्रमाणे केवळ महागणपती सिद्धिविनायक स्वरूपान अंगा प्रकट जाऊन अत्यंत भक्त महाजनचे किती कष्ट आशिल्ले अथवा संकष्ट आशिल्ले संकष्ट निवारण स्वरूपान सिद्धी महागणपती भक्त समस्त संकष्ट आणि त्यांचे श्रेष्ठ आयुष्य आरोग्य प्राप्त करून आपले मनःकामना किती त्रास असा सगळे त्रास निवारणासाठी हांगा कोण भक्त येऊन पाया पडले सुद्धा आपले काम भक्ती इष्टकामना प्राप्त जातात. त्याप्रमाणे आज याचे दिवसांत सर्व या गोष्टी हांगा प्रकट झालेल्या असतात. आणि प्रत्येक दिवसा मंगळवार संकष्टी विनायकी समस्त या कडपवाडा सोडून कुंभारजेवा या गावचे मंडळी सोडून परा गाव सुद्धा हांगा येऊन सगळे सेवा करताले. त्याप्रमाणे आजच्या दिवसात माघ शुद्ध या चतुर्थी गणेश जयंती या पुण्य दिवसांत समस्त मंगलस्वरूपी मंगलकारक महागणपती हांगा अत्यंत श्रेष्ठ रीतीन सर्व भक्त मंडळी आयुष्य आरोग्य प्राप्त करून कोणे असो जाती भेद या न असताना समस्त भक्त मंडळी ओंकार स्वरूपान सिद्धिविनायकाचे स्वरूपान हांगा सगळ्यांचे भक्तमना प्राप्ती होऊन उत्तरोत्तर अभिवृद्धी प्राप्त करतात.